कोविड-19 ची लक्षणं आढळल्यास नागरिकांनी घाबरून न जाता स्वतःहून पुढाकार घेऊन त्याबाबत सांगावं, त्याकडे कानाडोळा करू नये असं आवाहन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केलं आहे. मुंबईत आतापर्यंत 50,000 अधिक चाचण्या झाल्या असून कोविड बाधितांच्या संपर्कात आलेल्यांचा मोठ्या प्रमाणावर शोध घेतला जात आहे. आतापर्यंत 87,254 लोकांना घरी विलगीकरणात ठेवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. कोरोनाचा संसर्ग दुपटीनं वाढण्याचं प्रमाण मंदावत असून आता 6.7 दिवसात तो दुपटीनं वाढत आहे, मात्र यावर समाधानी न राहता कोरोनापासून मुक्त व्हायचं आहे असं ते म्हणाले. राज्यात 75,000 रॅपिड टेस्ट केल्या जातील अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. की महाराष्ट्र म्हणूनच नाही, हा देश म्हणूनच आपण घेतो, पण महाराष्ट्र म्हणून जरी सांगायचं म्हटलं तरी सुद्धा एक नक्कीच आहे की आता मी जसं म्हणतो की पूर्वी डबलिंग रेट 2 होता, नंतर 3.5 झाला, नंतर तो 5 झाला, आता तो 6.5 आहे. मी अपेक्षा करेल की तो लवकर 10 होईल, त्याच्यानंतर 15 होईल, आणि असं करत करत एक साधारण अपेक्षा तर नक्कीच आहे की बाबा आपण शेवटी एक आहे की डबलिंग रेट म्हणजे आता एकदम काळजी अशी होत असते. डबलचा रेट मी महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा सांगेल की हा जगभरातला हा नियम आहे, कारण तुम्हाला याच्यामध्ये एकदम धक्का बसू नये म्हणून सांगतो की डबलिंग रेटचा अर्थ आज 4,600 आहे किंवा आता 4,500 आहे, तर एकदम तो 9,000 होऊ शकेल, पण तो किती दिवसांनी होईल? तर आजच्या दराने जर हा दर असाच राहिला तो 7 दिवसात 9,000 होईल, परंतु तो दर तसा राहू नये यासाठी आपल्याला क्लस्टर कंटेनमेंट स्ट्रॅटेजी किंवा प्लॅन जो आपण केलेला आहे त्याला फार सचोटीनं सर्वांनी लक्ष द्यावं लागेल. राज्यात आज 466 नवीन रुग्णांचं निदान झालं, त्यामुळे राज्यातली कोरोना बाधितांची संख्या 4,666 वर पोहोचली आहे. आज राज्यभरात 65 रुग्ण उपचारानंतर बरे होऊन घरी गेले. राज्यात आतापर्यंत 572 जण कोरोनामुक्त झाले आहेत. राज्यात आज 9 कोरोना बाधितांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये मुंबईतले 7 तर मालेगाव मधल्या 2 समावेश आहे. राज्यातल्या मृतांची संख्या 232 झाली आहे. मुंबईत कोरोना बाधितांची संख्या 3,032 वर पोहोचली आहे. राज्यातील 2,336 कोरोना बाधितांचं विश्लेषण केलं असता 81% रुग्ण हे लक्षण विरहित आढळून आले, तर 17% रुग्णांमध्येच लक्षण आढळल्याची माहिती आरोग्य विभागानं दिली आहे.